यवतमाळमध्ये घरफोडीमध्ये 22 लाखाचा मुद्देमाल लंपास. यवतमाळमधील चापमनवाडी परिसरातील मध्य व्यावसायिक प्रदीप जयस्वाल हे कुटुंबासह बाहेरगावी गेले असता अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या घरामागील खिडकीची ग्रिल तोडून घरातील 15 लाखांची रोकड आणि 22 तोळे वजनाचे सोन्याचे दागिने असा एकूण 22.5 लाखांचा मुद्देमाल लंपास केला. ही घटना स्थानिक नागरिकांच्या लक्षात आली, त्यानंतर पोलिसांना पाचारण करण्यात आले. पोलीस श्वानेही चोरट्यांचा माग काढण्यात अपयशी ठरले आहेत. रवी राऊत, यवतमाळ.